कुठून आले हो? गोगरगाव. कसे दातामध्ये बैल? हा 4 दात आहे आणि हा 2 दात आहे. विक्री करता आणले होते ना? विकले बैल? कितीला विकले काका? 2,11,000 विकले. कोणत्या गावाला गेले? पुण्याला. तुमचं नाव काका? राजेंद्र गंगाखेड. मोबाईल नंबर तुमचा? मित्रांनो, हे बैल काष्टी बाजार मध्ये विक्री झालेले आहे. एकदम देखणे आणि रुबाबदार बैल आहे. HR देवरे. ह्या व्हिडिओमधील बैलजोड आपल्याला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या HR देवरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.